Welcome friends. Today we learn General Science Standard 6 third lesson, Diversity in Living Things and Their Classification. Can you recall in which spheres of the earth do living things exist? म्हणजे सजीवांचे अस्तित्व पृथ्वीच्या कोणकोणत्या आवरणामध्ये दिसून येते? The geographical conditions at different places on the earth are very different. We find that living things exist in all these diverse conditions. When we live in a certain place, we adjust to the conditions there. Various types of living things have survived because of their ability to adjust themselves to the conditions in their surroundings. म्हणजे पहा आपल्याला काय सांगितलेले की सजीवांमधील विविधता आणि त्याचे वर्गीकरण हा पाठ आज शिकायचे. पहा जिओग्राफिकल कंडिशन म्हणजे पृथ्वीवर ठिकठिकाणी असणारी जी भौगोलिक परिस्थिती आहे ती एकसारखी नसती आहे, डिफरंट आहे, खूप भिन्न आहे. ह्या भिन्न परिस्थितीमध्ये सजीवांचे अस्तित्व आपल्याला आढळते. उदाहरणार्थ पहा आपण एखाद्या ठिकाणी राहतो म्हणजे त्या ठिकाणची परिस्थितीशी आपण जुळवून घेतो, हो की नाही. परिस्थितीची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची जी क्षमता असते ती सजीवांमध्ये असल्याने विविध प्रकारचे सजीव टिकून राहिले आहेत. आपल्या अवतीभोवती विविध प्रकारचे सजीव आपल्याला दिसतात. कॅन यू टेल म्हणजे तुम्ही सांगू शकाल का? आर द प्लांट्स अँड ॲनिमल्स दॅट यू हॅव सीन ऑल अलाइक. पहा काय म्हणलेलं आहे, तुम्ही पाहिलेले सर्व वनस्पती आणि प्राणी एकसारखे आहेत का? आता ते तुम्ही विचार करून सांगायचे. डायव्हर्सिटी इन प्लांट्स म्हणजे वनस्पतीमधील विविधता. व्हेरियस टाईप्स ऑफ प्लांट्स आर फाउंड इन मेनी प्लेसेस अराउंड अस. सम प्लांट्स लाईक grass are short while others are tall and have a canopy. Some plants grow underwater while some others float on water. We find that some plants grow even in deserts. Moreover, we find that there is a lot of variety in the same type of plant. For example, there are different varieties of rice or wheat, different types of roses and mangoes of different flavors. Some plants grow even without stems, leaves or roots. These are very different from ordinary plants. Let us study this diversity among plants. पहा या वनस्पतीतील विविधता काय आहे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सभोवती अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आढळतात. पहा आता तुम्हाला सुद्धा ते दिसतात. काही वनस्पती गवतासारख्या खुरट्या तर काही वनस्पती उंच डेरेदार असतात. काही वनस्पती पाण्याखाली असतात तर काही असे पाण्यावर तरंगताना दिसतात. वाळवंटामध्येही आपल्याला काही वनस्पती वाढताना दिसतात. एवढंच नाही तर एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये आपल्याला विविधता आढळते. पहा ना आता गुलाबाचे विविध प्रकारचे गुलाब दिसतात. वेगवेगळ्या चवीचे आंबे येतात, हो की नाही. तांदळाचे सुद्धा आणि गव्हाचे पण कितीतरी प्रकार आहेत. काही वनस्पतींना तर खोड, पान, मूळ काहीच नसते. सर्वसामान्य वनस्पतींपेक्षा त्या वेगळ्याच प्रकारचे असतात. तर अशा या वेगळ्या प्रकारच्या किंवा सर्व प्रकारच्या वनस्पतीचा त्यांच्यामधील असलेल्या विविधतेचा आज आपण अभ्यास करूया. पहा या ठिकाणी या चित्राचं या निसर्गाचं निरीक्षण करा. प्लांट्स मेक देअर ओन फूड इन सनलाईट. सच प्लांट्स आर कॉल्ड ऑटोट्रॉफिक प्लांट्स. For example, the hibiscus, pomegranate, periwinkle, etc. Some plants like fungus, loranthus, they use other plants for food and are said to heterotrophic. Plants like the feature plant even consume insects. They are insectivorous. पहा इथं काय म्हटलेलं आहे,
वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. आपण पाहिलेलं आहे, आपल्या लक्षात पण आलेलं आहे ते. त्याला काय म्हणतात? स्वयंपोषी. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचे अन्न स्वतः तयार करणे आणि इंग्रजीमध्ये त्याला ऑटोट्रॉपिक प्लांट्स म्हणतात. उदाहरणार्थ कोणकोणते? हिबिस्कस म्हणजे द हिबिस्कस, जास्वंद आहे, पोमग्रॅनेट आहे, डाळिंब आहे, पेरविंकल, सदाफुली आहे. सम प्लांट्स लाईक फंगीज म्हणजे काही वनस्पती, उदाहरणार्थ फंगीज म्हणजे बुरशी. त्यानंतर लोरांथस म्हणजे काही बांडगुळ म्हणजे दुसऱ्यांच्यावर जगणारे. त्यानंतर डोडर म्हणजे अमरवेल. यासारखे जे प्लांट्स आहेत ते फूडसाठी म्हणजे अन्नासाठी, वनस्पतीच्या अन्नासाठी ते उपयोग करतात. त्यामुळे त्यांना काय म्हणतात? दुसऱ्यांवर ते अवलंबून असतात. म्हणून त्याला काय म्हणतात? युटरोट्रॉफिक म्हणजे परपोषी वनस्पती म्हणतात. प्लांट्स लाईक द पिचर म्हणजे जे घटपर्णीसारखी वनस्पती असतात तर ते कीटकभक्षी असतात. या ठिकाणी सदाफुलीचा दिसते. त्यानंतर भांडगुळसारखे जे वनस्पती वेली आहेत. त्यानंतर इथं पिचर म्हणजे घटपर्णी आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी काही वनस्पती नुसते असं दुसऱ्या झाडांवर वेलीसारखे ते पसरत गेलेले आहेत. म्हणजे हे सगळे जे आहेत ना ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाही. ओके, ते परपोषी असतात. पण ह्या ठिकाणी याच्यामध्ये सुद्धा विविधता दाखवलेली आहे या चित्रामध्ये. मेथड ऑफ न्यूट्रियन्स इन प्लांट्स म्हणजे वनस्पतीमधील जी पोषण पद्धती आहे ती वेगवेगळी या चित्रातून दिसून येत आहे. नेक्स्ट, द स्ट्रक्चर ऑफ अ प्लांट. Plant structure can generally be divided into two parts: the stem, which grows above the ground, and the root, which grows below the ground surface. The root, stem, and leaves are the main parts of plants. From time to time, plants bear flowers for reproduction. Flowers are transformed into fruits. Fruits have seeds. Seeds give rise to new plants. हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे वनस्पतीची रचना कशी आहे ती दोन भागामध्ये होते. एक जमिनीच्या वर असणारा खोडाचा भाग आणि दुसरे जमिनीच्या खाली असणारा मुळाचा भाग. म्हणजे वनस्पतीचे मूळ, खोड, पाने हे घटक असतात आणि ते वेळोवेळी पुनरुत्पादनासाठी, रिप्रोडक्शनसाठी त्यांना फुले येतात. मग नंतर त्या फुलाचे रूपांतर फळांमध्ये होते आणि मग त्या फळांपासून काय मिळतात? बिया मिळतात आणि पुन्हा बियांपासून नवीन वनस्पती तयार होते. ओके, पहा या ठिकाणी द स्ट्रक्चर ऑफ अ प्लांट दिलेले आहे. म्हणजे वनस्पतीची रचना कशी केलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. फर्स्ट, द रूट. खाली दिसते रूटमध्ये पण दोन प्रकार आहेत, टॅपरूट आणि फायबर्सचे. द रूट्स होल्ड द सॉइल फर्मली and anchor the plant. The main functions of the root are to absorb and transport water and nutrients from the soil. The roots of the carrot and radish also store food. There are two types of roots, taproot and fibrous root. म्हणजे ही मूळ काय करते? माती घट्ट धरून ठेवते आणि वनस्पतीला आधार देते. जमिनीतील पाण्याचं किंवा पोषक तत्वाचं शोषण करते. हे शोषण करणं हे मुळाचं कार्य आहे. उदाहरणार्थ घेतलं तर गाजर आणि मुळा ह्यामध्ये जे मूळ असतं हे अन्नसाठा करण्याचं काम करते. मुळाच्या या ठिकाणी चित्रामध्ये दोन प्रकार दिलेला आहे, एक टॅपरूट आणि फायबर्स रूट दिलेलं आहे. म्हणजे सोटमूळ आणि तंतुमूळ. आता या सोटमूळमध्ये हिबिस्कस आणि बेनेन म्हणजे जास्वंद आणि वडाचं झाड आहे आणि फायबर्समध्ये ऑनियन आहे आणि ग्रास आहे म्हणजे कांदा आणि गवताचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे द स्टेम. द हाईट, शेप अँड साईज ऑफ अ प्लांट डिपेंड्स अपॉन द स्टेम. द स्टेम कॅरीज आउट द फंक्शन ऑफ प्रोडक्शन, कंडक्शन अँड स्टोरेज ऑफ फूड. इन सम प्लांट्स इट ॲज द फंक्शन ऑफ रिप्रोडक्शन. इट गिव्स सपोर्ट टू अदर पार्ट्स ऑफ द प्लांट. म्हणजे खोड काय करतं? वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असतो. बरोबर आहे. खोड हे अन्ननिर्मिती
तयार झालेलं अन्नाचं वहन म्हणजे सर्व भागांपर्यंत पोचवतं ते अन्नसाठा व काही वनस्पतीमध्ये पुनरुत्पादनाचे कार्य करतात. काही वनस्पती बघा नुसतं आपण त्याची फांदी तोडली आणि त्याला थोडंसं असं वरचं सगळं कलम केलं आणि पुन्हा ते आपण नव्यानं लावलं ना, पुन्हा त्याला पाने फुटतात. म्हणजे ते पुनरुत्पादनाचं कार्य करतं. याशिवाय ते इतर वनस्पतीच्या इतर भागांनासुद्धा आधार देण्याचं काम खोड करत असतं. नेक्स्ट द लीफ बघूया, पाने. The leaf is flat. It plays an important role in the production of food. Leaves are mainly of two types, simple and compound leaves. या ठिकाणी चित्रामध्ये दिले पा सिम्पल लीफ इबिस्कसचं आणि कंपाऊंड लीफ रोजचं आहे. या ठिकाणी बघूया आपण द लीफ म्हणजे पान. काय फ्लॅट म्हणलेलं आहे. पान एक असे असते पसरट असते आणि अन्न निर्मितीचं महत्त्वाचं कार्य ते करत असते. आणि पाने एक दोन प्रकारची आहेत, एक साधे पान आणि दुसरं संयुक्त पान. जास्वंदीचं पान हे साधं असतं आणि संयुक्त म्हणजे दोन्ही साईडला असणारी जी पाने असतात ना, ती कंपाऊंड लीफ, ती गुलाबाची आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट बघूया द फ्लॉवर. चित्रात दिसते येलो रंगाची. दिस इज द मोस्ट अट्रॅक्टिव्ह पार्ट ऑफ अ प्लांट. इट इज कनेक्टेड टू द स्टेम by a stalk which may be long or short. A flower has a typical color and shape. The flower is an important means of reproduction. म्हणजे वनस्पतीचा अत्यंत आकर्षक असा भाग आहे. फूल लांब असते, कधीकधी आखूड अशा देठाने किंवा खोडाला जोडलेले असते. फुलाला विशिष्ट असा रंग असतो, आकार असतो आणि फूल हे पुनरुत्पादनाचं म्हणजे प्रजननाचं महत्त्वाचं साधन आहे. महत्त्वाचं तिथूनच त्याचं पुनरुत्पादनाची क्रिया घडत असते. नेक्स्ट आहे द फ्रूट. या ठिकाणी रेड दिसतात, टोमॅटोचं झाड आहे हे. फ्रूट्स हॅव डिफरंट शेप्स. फ्रूट्स कंटेन वन ऑर मोर सीड्स. द पॉट्स ऑफ बीन्स अँड पीज आर ॲक्च्युली फ्रूट्स. म्हणजे फळे ही वेगवेगळ्या आकाराची असतात. फळांमध्ये एक किंवा अधिक बिया असतात. उदाहरणार्थ घेवडा, वाटाणा, शेंगा हे सुद्धा फळेच आहेत. आता आपण नेक्स्ट बघूया नीड फॉर क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. म्हणजे वनस्पतीच्या या वर्गीकरणाची आवश्यकता काय आहे. अप टू नाव इन्फॉर्मेशन अबाउट lakhs of plants has been collected. While studying in the diversity in plants, they are classified for the sake of convenience on the basis of the similarities and differences in their structure, their organs and their other characteristics. म्हणजे पहा, विविध वनस्पतीच्या संख्येचा जर आपण विचार केला तर आजपर्यंत लॅक्स ऑफ म्हटलेलं आहे. म्हणजे लाखो वनस्पतीची माहिती ही जमा झालेली आहे. वनस्पतीच्या या विविधतेचा अभ्यास करणं सोयीचं होण्यासाठी म्हणजे सोपं जाण्यासाठी त्याची रचना, त्याचे विविध अवयव किंवा त्यांच्यामध्ये असलेली विविध वैशिष्ट्ये आणि त्यांच्यात असलेला समान किंवा त्यांच्यात असलेला वेगवेगळा भेद या सर्वांचं वर्गीकरण करण्यात येते. पहा, या ठिकाणी ऑब्झर्व अँड डिस्कस हा भाग वगळण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघूया क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स. वी कॅन इझिली नोटीस द डिफरन्सेस इन द शेप अँड हाईट ऑफ द प्लांट्स इन आवर सराउंडिंग्स. इट इज इझी टू क्लासिफाय द प्लांट्स ऑन द बेसिस ऑफ दिस ऑब्झर्वेशन. म्हणजे वनस्पतीचं वर्गीकरण केलेलं आहे. ठिकाणी सभोवतालच्या वनस्पतीचा आकार, उंचीमधील फरक आपल्याला लगेच लक्षात येते. त्या आधारे आपण सहजपणे त्याचं वर्गीकरण करतो. या ठिकाणी एक पिक्चर दिलेलं आहे डायव्हर्सिटी इन प्लांट्स. पहा ना, वनस्पतीमधील विविधता. काही खुरटे आहेत, काही रोपं आहेत. या ठिकाणी टोमॅटोचं झाड पण आहे, अळूची पण आहेत, काही केळीचं पण आहे, बॅनन आहे, कोकोनट आहे. म्हणजे प्रत्येकाच्यामध्ये एकसारखंपणा नाही आहे, विविधता आहे. कॅन यू टेल, तुम्ही सांगू शकाल का, व्हॉट आर द सिमिलॅरिटीज बिटवीन अ मँगो
अ बॅनन अँड अ टॅमरिड ट्री. म्हणजे आंबा, वड आणि चिंच यांच्यामध्ये काय साम्य आहे? तुम्ही सहज सांगू शकाल. आंब्याचं पण बघितलेलं आहे, वडाचं पारंब्या असतात, चिंच पण खूप मोठाचा डेरेदार असतं. हे तिन्ही झाडे जे असतात ना, ते कमी उंचीचे असतात परंतु डेरेदार वाढलेले असतात. Trees. Some plants grow tall. Their stem or trunk is hard and strong. They have branches at some height above the ground. They bear flowers and fruit for many years. Such plants are called trees. Trees are tall, big, and perennial. फॉर एक्झाम्पल दे लिव्ह फॉर मेनी इयर्स. म्हणजे या ठिकाणी पहा, वृक्ष जे आहेत, काही वनस्पती खूप उंच वाढतात, त्याचे खोडसुद्धा खूप टणक असते आणि मजबूत असते. जमिनीपासून काही उंचीवर गेल्यानंतर तेव्हा त्यांना फांद्या फुटतात, त्यांना अनेक वर्ष फुले येतात, फळे येतात. अशा वनस्पतींना काय म्हणतात? वृक्ष. आणि वृक्ष हे उंच आकाराने मोठे आणि लॉंग लाईफ फॉर मेनी इयर्स म्हणजे खूप वर्ष जगणारे असतात. सेकंड, व्हॉट आर द सिमिलॅरिटीज बिटवीन द इबिस्कस, ओलेंडर अँड लँटना प्लांट्स. म्हणजे पहा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे? हिबिस्कस म्हणजे जास्वंद, कन्हेरी आणि घाणेरी याच्यामध्ये काय समानता आहे? ते झुडपं आहेत बरं का, त्याची उंची जास्त वाढत नाही. पाहूया. श्रब्स. सम प्लांट्स ग्रो close to the ground. They give out branches very close to the ground. They are shorter and smaller than trees, but they have a thick and hard stem. The oleander, hibiscus, lantana, coranti, and rose are shrubs that may grow up to 2 or 3 meters. What are the similarities between the fenugreek अँड पेरविंकल प्लांट्स. श्रब्स म्हणजे झुडपं. काही वनस्पती ह्या जमिनीलगतच वाढतात, जमिनीलगतच त्यांना अनेक फांद्यासुद्धा फुटतात आणि या वृक्षांच्या तुलनेमध्ये त्याची उंची किंवा त्याचा आकार लहान असतो, परंतु त्याचे खोड जे असतं ना, ते जाड आणि टणक असते. उदाहरणार्थ खनेरीचं झाड, झुडूप, त्यानंतर जास्वंद, घाणेरी, कोरांटी, गुलाब ही झुडपे 2 ते 3 मीटरपर्यंतच त्याची उंची वाढत असते. त्यानंतर आपल्याला पेनुग्रिक आणि पेरविंकल म्हटलेलं आहे. म्हणजे मेथी आणि सदाफुली यामध्ये काय समानता आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. नेक्स्ट पहा, या ठिकाणी हर्ब्स. हर्ब्स ग्रो 1 to 1.5 meters tall. The stems of herbs are green and quite flexible as compared to those of trees and bushes. Herbs may live for a few months or up to 2 years. म्हणजे हर्ब्स म्हणजे रोपटं. हे कितीपर्यंत? फार तर 1 ते किंवा 1.5 मीटरपर्यंत वाढतात. ही रोपट्याची जी खोडं आहेत ना, ती वृक्ष किंवा झुडपाच्या तुलनेने अतिशय लवचिक असतात, नाजूक असतात, पण ती हिरवीगार असतात रोपटं. रोपटे काही महिने किंवा फार तर 2 वर्ष जगतात. According to the size and height of their stems, plants can be classified into 3 types: trees, shrubs and herbs. म्हणजे अशा प्रकारे वनस्पतीच्या खोडांचा आकार आणि त्याच्या उंचीनुसार त्यांचे वृक्ष, झुडपं, रोपटे असे प्रकार पडतात. Can you tell? Have you seen vines like the pumpkin, the railroad, creeper, kavali, watermelon or the grapevine? How do they grow? म्हणजे पहा, पंपकिन म्हणजे भोपळा, कलिंगड, गारवेल, कावळी, द्राक्षे असे जे वेल आहेत ना, ते कधी तुम्ही पाहिले आहेत का? तर ते कशाच्या आधारे वाढतं? या ठिकाणी चित्रात दिसते ना, वॉटरमेलन दिसते, पंपकिन दिसतात, हो की नाही? ग्रेप्स पण आहेत. चला आता आपण बघूया. वाईन्स म्हणजे वेल. सम वाईन्स नीड व्हर्टिकल सपोर्ट फॉर ग्रोईंग while some others spread on the ground. Climbers like the money plant have aerial roots. Have you seen the cucumber tendrils that look like a spring? Of what use could they be
टच द स्टीम ऑफ एनी वाईन्स, व्हॉट डू यू फील? काय म्हटलेलं आहे? वेल. काही वेली हे वाढ होण्यासाठी त्याला आधाराची मदत घेतात, तर काही वेली जे असतात ते जमिनीवरच असं पसरत जातात. उदाहरणार्थ मनी प्लांट आपल्या सर्वांकडे आहे तो. मनी प्लांटसारख्या वेलीला ना हवाही मुळे असतात. म्हणजे काकडीच्या वेलीला, काकडीचं बघितलं असाल तुम्ही, काकडीच्या वेलीला असं स्प्रिंगसारखे धागे असतात, गोल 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 असं ते वळतात. हे तुम्ही पाहिलं आहे का? तर त्याचा काय उपयोग होत असेल? या वेलीच्या खोडाला कधी हात लावून पहा, तर काय जाणवेल? खूप स्मूथ असतं ते. द स्टीम ऑफ अ क्रीपर इज व्हेरी फ्लेक्झिबल, सॉफ्ट अँड ग्रीन. इट ग्रोज रॅपिडली विथ द हेल्प ऑफ अ सपोर्ट. म्हणजे हे जे वेलीचे खोड आहे ना, ते अतिशय नाजूक, लवचिक, मऊ व हिरवे असते. त्यामुळे त्यांना आधाराची गरज असते. मग ते आधार देण्यासाठी आपण त्याला काडी तरी लावतो किंवा काठी तरी ठेवतो किंवा दोरा तरी बांधतात. तुम्ही द्राक्षाचं बघितलं असेल, आपण कधी गावाला वगैरे जात असताना बसमधून किंवा ट्रेनमधून पाहिलं असेल, त्या अशा काठीला द्राक्षाची वेल अशी लागलेली असते, परंतु त्याची वाढ ना खूप झपाट्याने होत असते. नेक्स्ट, कॅन यू टेल फॉर हाऊ मेनी इयर्स डू क्रॉप्स लाईक बाजरा, व्हीट, कॉर्न, रॅडिश, मेरीगोल्ड लाईक? पा काय म्हणलेलं आहे? शेतामधील जी बाजरी आहे, गहू आहे, मका आहे, मुळा, झेंडू, ही सर्व पिके किती वर्ष जगतात तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही सांगू शकाल का? विचारतात. द लाईफ सायकल ऑफ प्लांट्स लाईक जवार, sunflower is completed in 1 year. These plants are called annuals. The life cycle of plants like the carrot, beetroot is of 2 years. They are called biennials. Shrubs like the hibiscus and oleander and trees like mango and gulmohar live for several years and bear flowers and fruit. They are called perennials. According to the period of their life cycle, plants are classified as annuals, biennials and perennials. म्हणजे पहा, या ठिकाणी ज्वारी किंवा सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफूल यासारख्या वनस्पतीचे जे जीवनचक्र आहे ते एकाच वर्षात पूर्ण होते, म्हणून त्यांना काय म्हणतात? 1 इयरच कंप्लीट होतं, म्हणून त्याला ॲन्युअल, म्हणजे जसं आपण ॲन्युअल एक्झाम म्हणतो ना तसं वार्षिक वनस्पती म्हणतात. तर गाजर, बीट यासारख्या वनस्पतीचा जीवनकाल कंप्लीट होण्यासाठी 2 इयर्स लागतात, म्हणून त्याला बेनियल्स म्हणतात, म्हणजे द्विवार्षिक. तर जास्वंद, कण्हेर ही जी झुडपे आहेत ती, आणि आंबा, गुलमोहर असे जी मोठमोठी वृक्ष आहेत ती अनेक वर्ष जगतात. त्यांना खूप फुले येतात, खूप फळे येतात. मग त्यांना काय म्हणतात? पेरेनियल्स, म्हणजे बहुवार्षिक. म्हणजे जीवनक्रम हा कालावधीनुसार असतो. वनस्पतीचे 3 प्रकार आहेत. एक आहे ॲन्युअल्स म्हणजे वार्षिक, नेक्स्ट आहे बेनियल्स म्हणजे बायनियल्स म्हणजे द्विवार्षिक, आणि पेरेनियल्स म्हणजे बहुवार्षिक म्हणजे 2पेक्षा जास्त. नेक्स्ट, कॅन यू टेल टू विच पार्ट ऑफ प्लांट्स आर बटरफ्लायज अँड इन्सेक्ट अट्रॅक्टेड? वनस्पतीच्या कोणत्या भागाकडे फुलपाखरे व इतर कीटक आकर्षित जातात? प्लांट्स दॅट बिअर फ्लॉवर्स आर कॉल्ड फ्लॉवरिंग प्लांट्स, while the plants that never bear flowers are called non-flowering plants. Non-flowering plants may not have organs like roots, stem, leaves. म्हणजे काय म्हटलेलं आहे पहा, काही वनस्पती, ज्या वनस्पतींना फुलं येतात त्यांना फ्लॉवरिंग म्हणजे सपुष्प वनस्पती, आणि ज्यांना कधीच फुलं येत नाही त्यांना नॉन फ्लॉवरिंग म्हणजे अपुष्प वनस्पती म्हणतात. मग अपुष्प वनस्पती कोणतं? तर या अपुष्प वनस्पतींना मूळ, खोड, पाने असे काहीच अवयव, म्हणजे असे जे अवयव आहे ते असतातच किंवा सगळेच असतातच असेही नाही. यूज युअर ब्रेन पॉवर. व्हॉट टाईप ऑफ प्लांट्स आर टोडस्टूल्स अँड मशरूम्स? व्हॉट टाईप ऑफ प्लांट इज द फिग, डुफम्स, अलॅग, मनी प्लांट बिअर फ्लॉवर्स? म्हणजे पहा, भूछत्र किंवा अळंबी ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहेत? उंब्र ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहेत? काय म्हटलेलं आहे? फिग म्हणजे उंब्र.
नेचे, शेवाळ, मनी प्लांट या वनस्पतींना फुले असतात का हे आपल्याला विचारलेले. नेक्स्ट जे आहे तो अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेले. नेक्स्ट आपण बघूया. कॅन यू टेल वेअर डज द पोमेग्रॅनेट श्रब ग्रो? वेअर डज द लोटस ग्रो? वेअर डू बुलरुशेस द रेलरोड क्रीपर ग्रो? वेअर डज द डोडर प्लांट ग्रो? पहा आपल्याला विचारलेलं आहे की डाळिंबाचे झुडूप कोठे वाढते. आता गोदू त्या घरकुलच्या भागामध्ये तर डाळिंबाचे खूप झुडूप आहेत. कमळ कोठे वाढते हे तर आपण तलावात वगैरे पाहिलेलं असाल. पानकणीस, गारवेल हे असं चित्रामध्ये दाखवलेले पहा ते कोठे वाढतात, किंवा अमरवेल नावाची ही जी वनस्पती आहे ती कोठे वाढते हे आपल्याला विचारलेले आहे. We see different plants growing in different places around us. Plants can be classified according to their habitat or the place where they grow. Land, water, marshy areas, deserts, and even a big tree are the various habitats of plants. म्हणजे पहा आपल्या सभोवती विविध ठिकाणी विविध प्रकारच्या वनस्पती वाढलेल्या दिसतात. वनस्पतीचे वर्गीकरण अशा प्रकारे वेगवेगळे केले जाते. जमीन, पाणी, चिखल म्हणजे दलदलीचा भाग, वाळवंट, एखादा मोठा वृक्ष असे वनस्पतीचे वेगवेगळे अधिवास आहेत. म्हणजे त्या ठिकाणी ते उगवतं. या ठिकाणी पहा वॉटरच्या ठिकाणी असलेले. त्यानंतर डेझर्ट म्हणजे वाळवंटीच्या ठिकाणी. त्यानंतर लँड म्हणजे जमिनीवर उगवणारी. आता यूज युअर ब्रेन पॉवर. वाय डज द वॉटर हाय ओके सॉरी हा भागसुद्धा वगळण्यात आलेला आहे. चला तर मुलांनो आता आज आपण इथंपर्यंत पाहिलेलं आहे. नेक्स्ट टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ पाहताना तुम्ही पुस्तक समोर ठेवा किंवा व्हिडिओमधून तुम्ही त्याचं प्रोनाऊन्सिएशन ऐकू शकता आणि तो पॉज करून व्यवस्थित ते उच्चारण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जो हार्ड शब्द आहे तो अंडरलाईन करा आणि 3 किंवा 5 टाइम्स तो डिक्टेशन वर्ड्ससारखं लिहून काढा. म्हणजे तुम्हाला त्याचे स्पेलिंग उच्चारण्यासाठी किंवा स्पेलिंग पाठांतरासाठी किंवा वर्ड्स तयार करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. ओके, थँक्यू.